नमस्कार, कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत। आत पळया आयचे खबरो। कारवार जिल्ह्यात पावसान लायली अचानक हजेरी। कारवार गेल्या बऱ्याच दिवसाच्यान उष्णता वाढिल्ल्यान धगधगो सोसू जायन जाल्लो। तशाच परिस्थितीत शनिवार 20 एप्रिलाक सकाळी कारवार जिल्ह्याच्या भागाभागात मुसळधार पावसान हजेरी लायिल्ल्यान वातावरणात बदल जालो आणि गरमेन उकडच्या वातावरणात बदल जावन सार्वजनिकांक सुटका मेळ्ळी। शनिवाराक सकाळी या पावसान हजेरी लायली जाल्यार हवामान खात्यान दिल्ल्या अंदाजा प्रमाणे हो पावस 22 एप्रिल पर्यंत असोच भागाभागात पडची शक्यता आसा अशें तेमी मत उक्तायला। हो पावस भटकळ, जोयडा, मुंडगोड भागात खूप जोरदार पडला। अंकोला, कारवार, कुमटा भागात जोरदार वाऱ्यान आणि साधारणशा पावसान मोडाचे वातावरण दिसून येताले। या गरमे दिवसात थंड वाराबरोबर थोडा वेळ पावस पडिल्ल्यान पावसाच्या प्रतीक्षेत आशिल्ल्या जनतेक थंड वातावरणान मनाक समाधान जाले हेच खरे। अरबी समुद्रात वादळी वाऱ्यान मच्छीमारी बोट बुडली। भटकळ अरबी समुद्रात वादळी वाऱ्यासकट जोरदार पावस येयल्यान एक मच्छीमारी बोट बुडून 4 खलाशांक रक्षण केल्ली घटना घडली। कारवार जिल्ह्याच्या भटकळच्या माविनकुर्वा मच्छीमारी बंदराच्या व्याप्तीत महादेव खारवे हेमगेल्या मालकेची ओम महागणपती नावाची बोट मच्छीमारी करताना सकाळपराक 5 वाजना बुडली। लागींच आशिल्ल्या दुसऱ्या मच्छीमारी बोटीन बुडच्या बोटी लागीं वचून 4 खलाशांक सुरक्षीत वाचयले, पण बोट मात्र बुडली। जाल्यार या दुर्घटनेन बोट मालकाक लक्षांतर रुपयाचे नुकसान जाला। नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार। 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार। तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार। एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या। नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार। हुबळी विद्यार्थिनी नेहा हिरेमठ हेमगेल्या खुनाचो निषेध करून फाशी दिवची आंदोलनकर्त्यांची मागणी। हुबळी कॉलेज आवारात 23 वर्षीय विद्यार्थिनी नेहा हिरेमठ हेमगेलो भर दिवसा खून केल्ल्या घटनेचे निषेध करून ABVP आणि इतर विविध संघटनेन शिर्सीच्या पोन्न्या बस स्टँडा लागीं मिरवणूक काढून नेहा हिरेमठ हेमका 9 वेळा चाकू मारून हत्या केल्ल्या आरोपी फैयाज हेमचेर ताबडतोब क्रम घेवन सरकारान फाशीची शिक्षा दिवूं जाय अशी मागणी करून सरकाराले लक्ष वेधले। इतल्यान
कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।